ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस जावा SD रुबाबदार सिंधुदुर्गवासियांच्या सेवेत शानदार. पत्ता कांबळे गल्ली परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ कणकवली. प्रोप्रायटर कुमार साईश विशाल कामत. संपर्क 72 64 82 42 42. गाडी ब्रेकडाऊन झाल्यामुळे ती ह्या करू नाही तर तीच गाडी आणतो. ह्याच्यात डांबर हा नाही झाला आहे घातला. मग हे काय आता आतमध्ये काय मग हे खाली गोणी हे टाकतात कसे टाकतं. हा. मग डांबर म्हणजे आता खै काय घालत दिलात नाही ह्या हेच घालू तर एकाच ठिकाणी घालू जाऊ हो ह्याच्यात लोड करून आणू शकत नाही ना ॲम्ब्युलन्स असल्यामुळे. तर ह्या हिल्याच्या भागासाठी पण माझा प्रश्न पडलो हा ॲम्ब्युलन्सने डांबर घालूची पद्धत खयची हायवे ऑथॉरिटीची ॲथॉरिटीची पद्धत नाही हा. मग त्यांची गाडी ब्रेकडाऊन हा. अरे ब्रेकडाऊन मग दुसऱ्या दिवशी करा. इतके दिवस पडला त्याच्यामध्ये काय अडला काय हा? त्याच्यामुळे अडला काय हा? ही घेऊन जाऊ आणि घालून यावं. पाऊस जास्त तुमचं कोणी तुमका कॉन्ट्रॅक्ट दिला आणि या त्यांचा नंबर वगैरे नाव नाही हा. मग आम्ही त्यांच्याकडे असं काम माका सांगा रात्रीच्या आता 12 साडेबारा झाले तुमचं चेहरो मी घेत नाही कॅमेरामध्ये. तुम्ही या ॲम्ब्युलन्सचा नंबर काय तुमच्या ॲम्ब्युलन्सचं काम काय आपल्या रुग्णांची सेवा करणे बरोबर. तुम्ही चांगलं काम करतास एका बाजून विचार केलो तर या तुमच्या ॲम्ब्युलन्सने काय चुकीचा ना. हे हायवे ऑथॉरिटी सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी आमच्यासारख्या लोकांका ना फाट्यावर मारलेला अक्षरशः. कोण जागे नाही ना. सर्वसामान्य जनता जागृत नाही. आमदार तिकडे गुवाहाटीमध्ये जाऊन बसले आहेत. त्याच्यामुळे ही परिस्थिती आमच्या सर्वसामान्य माणसावर आणलेली आहे. तुम्ही जरा माझ्याबरोबर यावं बघूया काय डांबर घातलं. आणि दर्शक हो या लोकांनी काय डांबर घातलं आहे रात्रीच्या 12:30 वाजता हायवे ऑथॉरिटीनं. तुम्हाला कोणी दिलं आहे काम? दिलीप बिलकुल दिलीप बिलकुल काम दिलेलं नाही आमचं. हा कामाघात कोणाकडे कामाघात डायरेक्ट दिलीप बिलकुल कॉन्ट्रॅक्ट त्यांचा कोण कॉन्ट्रॅक्टर कोणी काम दिलं ना तुमका? वाल्याकडे आम्ही कामाचं. हे बघा हे डांबर घातलंय थुकपट्टी लावायचं काम सुरू आहे. फक्त थुकपट्टी हायवेला. ही ॲम्ब्युलन्स या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून दर्शक हो अक्षरशः थुकपट्टी लावायचं काम या दिलीप बिल्डकॉनच्या माध्यमातून सुरू आहे. कोण तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट कोणी दिलं साहेब ते तरी सांगा मला. माझं कॉन्ट्रॅक्ट काही विषय नाही बघ कोणी दिलं ना तुमका ता तरी माका सांगा. दिलीप बिल्डकॉन वाले आहेत ना. हो डायरेक्ट दिलीप बिल्डकॉनने तुमका फोन केला का? ते मेंटेनन्स वाले. कोण तो नाव काय त्याचा? तो जन्मा गेलो की नाही बारसो झालो की नाही नाव त्याचं? सांगते तुमका समर सिंग. कोण? समर सिंग. समर सिंग पण रवींद्र गायकवाड. रवींद्र गायकवाड घ्यायचे कणकवली की नाही हैसर होते ह्याचे ते. म्हणजे आता दिलीप बिल्डकॉनवरती कदाचित अशी परिस्थिती आली आहे ॲम्ब्युलन्समधनं हायवेचे खड्डे बुजवण्याचं किंवा हायवे तयार करण्याचं. ही ॲम्ब्युलन्स आहे. ॲम्ब्युलन्समधली चित्र मी तुम्हाला दाखवलीत. हे साहेब आहेत आणि ही परिस्थिती नाही साहेब नाही तर साहेब म्हणजे तुम्ही आता खड्डे बुजवता म्हणजे आमच्या साहेबच झाला. ही परिस्थिती खड्डे बुजवण्याची हा मुंबई गोवा हायवे कुडाळमध्ये अगदी आपण पाहतोय हॉटेलच्या समोर कित्येक अपघात या साहेब मार्गावर झालेत. आमच्यासारखे पत्रकार साहेब जागृत आहेत ना म्हणून निदान ना आम्ही आवाज तरी उठवतो. दरवेळी कोकणशाहीच्या माध्यमातून साईनाथ गावकर आवाज उठवतोय. साहेब थोडं तरी आपण विचार करू घावं की नाही मग सांगा. बरोबर आहे काय काम? या कामान काय होणार आहे? डांबरान काय अर्थ आहे का? ह्याच्या पैसे घेतले की नाही? दिलीप बिल्डकॉन तुमचे समर सिंग आणि कोण आहेत ते? पैसे घेतल्याशिवाय फुकट करतले काय काम? हे डांबर फुकट इला का? पण त्याचा सुद्धा ह्यात लागला साला दिलीप बिल्डकॉनची ना फक्त आणि फक्त थूक लावण्याची कामं सुरू आहेत. आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हे जे लोकप्रतिनिधी आहेत आमदार खासदार हे फक्त स्वतःची गप्प बसण्यामध्ये तुंबडी भरण्यामध्ये गप्प आहेत. अशी परिस्थिती या सद्यस्थितीत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री हे आताच्या घडीला गुवाहाटीमध्ये जाऊन बसलेत. इथं सिंधुदुर्ग जिल्हा उघड्यावरती आहे. पण या सत्ताधाऱ्यांना या इकडच्या आमदार खासदारांना काही फरक नाही. ही परिस्थिती आपण पाहतोय. या रस्त्यावरती या हायवेवरती ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून हे खड्डे भरले जात आहेत. अहो काय करताय? काय शासन करताय? काय प्रशासन करताय? ही मित्रा काय सांगशील? या हायवेवरती अशा पद्धतीनं खड्डे भरले जात आहेत. तू काय बोलशील? ह्या खड्ड्यांचा काय खरंच उपयोग होणार आहे काय?
गुढीपूर किंवा पिंगोळी म्हटलं एरिया म्हटलो ना की एक किंवा कुडाळ एरिया हो जर एरिया जर घेतलो तर आमच्याकडे ह्या खड्ड्यांचं साम्राज्य निर्माणच झालेलं असा. रस्त्याच्या बाजू गटार हे नाहीच असत आणि जे गटार केले आहेत त्याचा काही उपयोग जनतेक होणार नाही. आणि आमच्या गुढीपूरमध्ये जर म्हणू गेला आहे तर आमचे साईश मस्केनपासून त्याच्यानंतर आपले नाव मुन्ना ह्या साईटी किंवा राईट साईटी किंवा लेफ्ट साईटी जे गटार केले त्यांचा उपयोग जनते काही होणार नाही. आणि जे हे खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालेला असा त्याचा सर्व सरकार जबाबदार असा. माका एक सांग, या ॲम्ब्युलन्स मधनं या हायवेवरचे डांबर भरला जाता, या फुकटीला काय डांबर गव्हर्नमेंट का पैसे लागत नाही काय डांबरा घ्या? जे पैसे येतात ते फक्त हे आमदार आणि खासदार खातात. ह्याच्याशी त्यांना जनतेशी काही देणं घेणं काय होणार नाही. त्यांना फक्त आपले पोटा भरूची त्यांना आपल्याला माहिती आहेत. जनतेशी त्यांना काही देणं घेणं काही नाही, काहीही त्यांना फरक पडणार नाही. अरे पण ह्या डांबर आता तू बघ, ह्या डांबरचा घातलेला ह्या डांबर आताच्या घडीक वरती या हो ह्याच्यावरती कुठलंही रोलर नाही काय नाही. ॲम्ब्युलन्स मधनं ही ॲम्ब्युलन्स ह्या ॲम्ब्युलन्स मधनं खड्डे बुजवले जात आहेत. कोकणशाहीच्या माध्यमातून दरवेळी सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, हायवे ऑथॉरिटी असेल, आम्ही दरवेळी जाब विचारलेत. इकडच्या लोकप्रतिनिधींना सांगितलंय. कोकण म्हटलं की आपले दादा म्हणजे नारायण राणे यांचा कोकणातलं वर्चस्व आमका म्हणजे आम्ही ऐका नसो. पण आता दादा पण एका वेगळ्या पक्षात गेलेत आणि त्यांचा पण ह्या कोकणाकडे दुर्लक्ष झाला. ह्या आम्ही हो दादांचा दुर्लक्ष झाला असा. दादा केंद्रात बसले, मग इकडचे शिवसेनेचे प्रतिनिधी काय करतात? मग इकडचे आमदार काय करतायत? मग शिवसेनेचे कोकणचं नेतृत्व होतं दादांकडे, पण आता आमच्या अनुभवानुसार दादा पण ह्याच्याकडे दुर्लक्ष करतात. हे आम्ही स्वतः म्हणून हक्कान सांगतो. तुम्ही शिवसेनेच्या पण लोकप्रतिनिधी काय सांगाल? माका राजकारण नको याच्यात. शिवसेनेचे प्रतिनिधी वैभव नाईक कुडाळ मालवणचे मतदारसंघातले आमदार म्हणून ते निवडून दिले. त्यांनी आतापर्यंत कोकणात काहीही लक्ष घालूक नाही हे आम्ही हक्काने सांगू शकतो. काय परिस्थिती आहे, काय परिस्थिती आहे साहेब. माझ्यासारखं पत्रकारांना या रस्त्यात थांबलो म्हणून ह्या तुमचा ना या मिली भगत जी आहे ना प्रकार ह्या हायवे ऑथॉरिटीची ही समोर इली. नाहीतर ना इतर लोक बघून जातात. हा एक मित्र इकडे थांबलाय हा आणि हा शेजारचा म्हणून हे समोर येत आहे. नाही तर तुम्ही ॲम्ब्युलन्सने खड्डे भरत जातलास. एवढी परिस्थिती येईल. ॲम्ब्युलन्सची सेवा कशासाठी आहे? खड्डे आता भरू गेला. अरे हे बघ पुन्हा साहेब उघडून दाखवा. माझ्या कोकणशाहीच्या दर्शकांनाही बघायचं आहे तुमच्या ॲम्ब्युलन्समध्ये कशा पद्धतीनं ह्याचं सामान आहे ते डांबरीकरणाचं. तुमच्या समर सिंगला सांगा साईनाथ गावकर कोकणशाही भेटले होते म्हणून बातमी केली आहे. ही बघा ह्याच्यामध्ये काय आहे, हे काय काय सामान दाखव रे, सामान दाखव. हे भाई हे काय भाई दिलीप बिल्डकॉनचे माणूस काय नाही दिलीप बिलकुल हे सामान हे कारागीर आहे, हे सामान दाखव. हे कामगार कोणाचे आहेत? आम्ही कामगार ते कंपनीकडेच होतो. दिलीप बिल्डकॉनचे. दिलीप बिलकुल आहे कोण? हे तुझं सगळं सामान बाहेर काढ. कोकणशाहीच्या दर्शकांनाही दिसून दे हायवे ऑथॉरिटीचं काम काय सुरू आहे. समरसेवी पक्षातला की पक्षाचा विषय नाही. ओके ओके पक्षाचा काय विषय आता जरा मागे घे. नाही. जरा मागे. सामान दाखव ना. हा, बोल. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पिंगोळी उपविभाग अध्यक्ष म्हणून मी स्वतः विष्णू मस्के पक्षाच्या विषयाने जर विषय घेता आला तर रस्त्याची काम ॲम्ब्युलन्सचं काम जे काय असेल ते एखादा पेशंट आपला जर कुडाळ तालुक्यात जर त्याला उपचार होत नसतील तर त्याला बाहेर घेऊन जाता हे त्यांचं ॲम्ब्युलन्सचं काम आहे. आणि या ॲम्ब्युलन्सने ॲम्ब्युलन्समध्ये ही आता अवजार आपण बघताय हे खोरं किंवा हा डुमर आणि ही झाडू थोडं बारले आणि या पिशव्यांमध्ये आपण हे कॉन्क्रीट किंवा हे डांबर आपण स्वतः पाहू शकता. या पत्रकारांच्या माध्यमातून आम्हाला आता हे समजतंय ॲम्ब्युलन्सचं जे काय काम आहे ते ॲम्ब्युलन्स आपलं स्वतःचं काम न करता ही कॉन्ट्रॅक्टदारांची कामं ही ॲम्ब्युलन्सवाले करत आहेत. हो तुमची ॲम्ब्युलन्स कुठली आहे? कोणाची ॲम्ब्युलन्स आहे ही? हा हायवेवाल्यांची ॲम्ब्युलन्स आहे. हायवेवाल्यांना एवढंच हे माहिती आहे की बाबा आपण रस्त्याचं जे काम आहे ते निकृष्ट दर्जाचं आपण केलेलं आहे आणि लोकांना ॲम्ब्युलन्सची गरज लागणार आहे. ही ॲम्ब्युलन्स ह्याच्यासाठी आणलेली आहे का? हे ऍक्सिडेंट होऊन नेऊ गये मला त्याच्यासाठी नाही जाते. मग या कामासाठी नाही. तुम्हाला कशाला पैसे द्यायचे आम्ही? अरे आमच्यासारखे पत्रकार हे जागे आहेत म्हणून तुमच्यासारखे लोक ना हे काम करतायत म्हणून तुम्हाला जाब विचारतो आम्ही दरवेळी. आणि ह्या पोरी घेऊन फिरण्यासाठी तुमची ॲम्ब्युलन्स कामाची आहे का? मग ॲम्ब्युलन्सचं काम काय साहेब? तुमचे आता हे कॉन्ट्रॅक्टर असत कोण?
कॉन्ट्रॅक्टरचं नाव काय तुमच्या? समर सिंग मगाचपासून समर सिंग. त्यांचा नंबर आहे तुमच्याकडे? समर सिंगना फोन करा. फोन करा जर जाग्या फोन तुम्हाला काम कोणी दिलं त्याला फोन करा. नाही, नाही, फोन काम करा. कोणी दिलं तुम्हाला फोन करा त्यांना. दिला नाही आम्ही काय म्हणतो मग काम दिलं आम्ही मग? कामाक होतो त्यांच्याकडे. अरे काम कोणाकडे कामाला त्यांना फोन करा साहेब. काम काय आहे? माका तर- साहेब तुम्ही ज्यांच्याकडे कामाला आहात ड्रायव्हर म्हणून आहात काय ॲम्ब्युलन्स वर? नाही नाही नाही. आम्ही कामाक हे घरी- ड्रायव्हर कोण आहे ॲम्ब्युलन्स? ते ड्रायव्हर आतमध्ये. हा असं ते ड्रायव्हरचे माका काही देणं घेणं नाही हा. तुम्ही कोण असत त्यांना फोन करा माझ्यासमोर. लावा मी बोलतोय त्यांच्याशी. लावा साहेब आमच्यासारखे पत्रकारांना जागे आहेत कोकणशाहीचे रिपोर्टर म्हणून ह्या चाललेला. आपण आहोत कुडाळचा रिलायन्स जो पेट्रोल पंप आहे त्याच्या जरा समोर बाहेर आपण यावं. उभे आहोत आणि आपल्या समोर ही आहे ॲम्ब्युलन्स आणि ह्या ॲम्ब्युलन्सची जी कामं आहे ती ॲम्ब्युलन्स आपली स्वतःची कामं न करता ही ॲम्ब्युलन्स रस्ते बुजवण्याची किंवा रस्त्यावर जे खड्डे पडले हे बुजवण्याची कामं ही ॲम्ब्युलन्स करत आहे. आणि आता ही ॲम्ब्युलन्स ज्यांनी दिले ते अमर सिंग म्हणून त्यांचे साथीदार जे आहेत किंवा त्यांचे कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरांच्या हाताखाली जे कामगार आहेत ते आता अमर सिंग यांना स्वतः फोन लावत आहेत. हे आपण लाईव्ह बघू शकता. ना गायकवाड रवींद्र गायकवाड स्पीकरवर टाक. रवींद्र गायकवाड यांच्याशी. संपर्क होत आहे. गायकवाड साहेब नमस्कार. मी साईनाथ गावकर बोलतोय कोकणशाही पत्रकार. साहेब मला एक सांगा ॲम्ब्युलन्सचं काम काय? तुमच्या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून हायवेचे खड्डे बुजवण्याचं काम सुरू आहे. हे असं होतं का रात्रीच्या 12 वाजता? तुमच्या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून रस्त्यावरचे हायवेचे खड्डे बुजवण्याचं काम सुरू आहे. लेमन ग्रास हॉटेल आहे, रिलायन्सचा पेट्रोल पंप आहे त्याच्यासमोर. हे काम तुम्ही दिलं आहे ना? काय साहेब झोपेतनं उठा आणि बोला जरा. इथं लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. माझ्याबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग प्रमुख सुद्धा आहे तिकडे. हे आता इकडे मी काय शूट करत असताना आलेले आहेत. मला एक सांगा तुम्ही हे असं ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून खड्डे बुजवले जातात का? मग तुम्ही हे काम दिलं कसं? तुम्ही हे काम साहेब दिलं कसं? तुम्हाला लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे की फक्त पैसे कमवायचे आहेत? माझा थेट सवाल आहे, कोकणशाहीचा थेट सवाल आहे आपल्याला. ह्या कंपनीचा गायकवाड साहेब माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळणार आहे की नाही? हा? ओपन ॲम्ब्युलन्स ही गरजेची आहे का खड्डे बुजवण्यासाठी? त्यांना बोलून दे. जे काय बोलायचं असेल ते आता फोनवर बोला, नाही तर तुम्ही स्वतः येऊन इथे बोला. मी आता ह्या तुमच्या आणि सरकारच्या नावाचे ना हे पिंड बनवून मी रस्त्यावर ठेवतोय. तुमच्या नावाचे 11 पिंड बनवून ना मी इथं रस्त्यावर हे ठेवतोय. जसे आपण लाह्यांचे जसे किंवा चिरमुल्यांचे जे आपण लाडू बनवतो तसे तुमच्या नावाचे ना पिंड बनवून मी रस्त्यावर ठेवतोय. तुम्हाला जे काय बोलायचं असेल कुडाळमध्ये जो रिलायन्स पेट्रोल पंप आहे त्या पेट्रोल पंपाच्या समोर तुमच्या नावाचे आणि सरकारच्या नावाचे मी पिंड बनवून ठेवतोय. तुम्ही या आणि स्वतः ह्या प्रश्नांचं उत्तर जरा द्या. हो साहेब, गायकवाड साहेब, साईनाथ गावकर बोलतोय पुन्हा एकदा कोकणशाहीच्या माध्यमातून. मला एक सांगा साहेब, तुम्ही या सर्व गोष्टींचे तुम्हाला मेंटेनन्सचा खर्च मिळतो ना, पैसे मिळतात ना? फुकट या जगात कोणीच काम करत नाही साहेब. ते सगळे खड्ड्यातलं तर तुमचं डांबरीकरण आहे बाहेरच काढलं आहे. हो गायकवाड साहेबांचा फोन त्यांनी कट केलेला आहे. पुन्हा एकदा त्यांना संपर्क साधण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. सरकारच्या नावाने आणि गायकवाड साहेबांच्या नावाने आम्ही हे पिंडदान केले आहे. पिंड आम्ही तयार करत आहोत. मी स्वतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पिंगोळी उपविभाग अध्यक्ष विष्णू बस्के म्हणून सरकारच्या नावाने आणि गायकवाड साहेबांच्या नावाने स्वतःच्या हाताने स्वतःचे हात काळे करून मी सरकारच्या आणि गायकवाड साहेबांच्या नावाने हे 11 पिंड मी तयार करून रस्त्यावर ठेवत आहे. हे जनतेने पण बघून घ्यावं आणि जी रस्त्याची निकृष्टपणे दर्जाची जी कामं चाललेत ह्याच्यावर जनतेने पण लक्ष घालून जनतेने पण ह्याच्यात सामील होऊन ह्याच्यावर जे काही उपाययोजना होईल ही जनतेने पण करून घ्यावी.
पाहिजे काहीतरी हे काम करताना काहीतरी वाटलं पाहिजे. माझ्यासारखा पत्रकार जेव्हा रस्त्यावर उतरतो ना तेव्हा तुमच्यासारख्या लोकांना जाग येणार आहे. कळलं का तुम्हाला लोकांना? आमच्या मटेरियल दिल्यानंतर आम्ही करतो ना, आम्ही स्वतःच्या खिशात. काय मटेरियल हे मटेरियल लाज वाटली पाहिजे तुम्हा लोकांना. लाज जरा तरी लाज आहे का साहेब? कोकणातले आहात ना तुम्ही? आम्ही कोकणातलेच आहोत. आम्ही मग त्यांनी दिल्याने ताच आम्ही घालतो. आता आम्ही साहेब अजूनही ना मी नागरिकाच्या भूमिकेत नाही उतरलोय. नागरिकाच्या भूमिकेत उतरतो ना इकडनं तुमची ॲम्ब्युलन्स जायला देत नाही मी. तुमचं म्हणणं माका पट्टा मी अजून पत्रकाराच्या भूमिकेत आहे. माका हे पटतच नाही, पण कसा मी कामक असल्यामुळे हो आमचं पण कामाक असं म्हणजे तुमच्या साहेबांचा काहीतरी हो कामाच्या ठिकाणी इमान घाण ठेवणार तुम्ही. तुम्ही त्या इमान स्वतःचं इमान घाण ठेवताय. हे बघा जरा इकडे दाखवा. कुडाळ रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर हे काम झालेलं आहे सरकारद्वारे. आणि गायकवाड म्हणून जे साहेब आहेत त्यांनी ॲम्ब्युलन्स मार्फत हे जे कामं केले ती मी स्वतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पिंगोळी उपविभाग अध्यक्ष म्हणून हे आता मी काम त्यांनी जे केलेलं काम आहे हे तुम्हाला स्वतःच्या हाताने दाखवत आहे. हॉटेल लेमन ग्रासच्या समोरचं हे काम आहे. आणि आता अरे अर्थ काय विष्णू मला एक सांगा तुम्ही. रात्रीचे जवळपास विष्णू या कामाला काय अर्थ राहणार आहे मला तुम्ही सांगा. हे मी म्हणजे एखादा आपण जसे लाडू करतो किंवा गणपती बनवताना जी माती आपण चेचतो तसे यांनी हे डांबर घातलेलं आहे किंवा पिशवीत भरून यांनी हे डांबर आणलेलं आहे. आणि मी स्वतःच्या हाताने सरकारच्या नावाने आणि ह्या गायकवाड साहेबांच्या नावाने 11 पिंड मी हे स्वतः तयार करत आहे. हे तुम्ही स्वतः बघू शकता किंवा जनता पण बघू शकते. किंवा हाताला डांबर हा प्रकार कुठलाही लागत नाही. साहेब आम्ही तुमची पोलीस स्टेशनला रितसर कोकणशाहीच्या माध्यमातून मी तक्रार करतोय. ही ॲम्ब्युलन्स घेऊन तुम्ही पोलीस स्टेशनकडे आलं पाहिजे. मी त्यांना साहेबांनाच बोलतो. साहेबांचं मला माहिती नाही. तुम्हाला आम्ही सोडणार नाही साहेब. इथले लोक जागृत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील होतील तेव्हा होतील. हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोक आमचे जागृत होतील तेव्हा होतील विष्णू. पण तुम्हाला पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार नोंद केल्याशिवाय मी सोडणार नाही. रात्रीचा 1:15 वाजला आणि डांबर म्हटल्यावर डांबरात हात घालायचा ही म्हणजे एखादं डांबरात हात घालायची ताकद कोणाचीच होत नाही. आणि आता रात्रीचे 1:15 वाजता ॲम्ब्युलन्समधून जे रस्त्यांची खड्डे बुजवण्याची जी कामं केलेत ही गायकवाड साहेब आणि आता हे त्यांचे जे त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर जे आहेत हा हे गायकवाड हे कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि त्यांच्या हाताखाली हे कामाला आहेत. आणि ही डांबराची कामं तुम्ही स्वतः बघू. तुम्ही ॲम्ब्युलन्स पोलीस स्टेशनकडे घ्या साहेब. विष्णू एक मिनिट जरा मी तुम्हाला थांबवतो. साहेब तुम्ही गाडी पोलीस स्टेशनकडे घ्या. तुमच्या पोलीस गाडीमध्ये मी बसतोय. माझी गाडी त्या ठिकाणी लावण्यात आली आहे. आपण पाहतोय मी या ठिकाणी गाडी पार्किंग करून ठेवली आहे. ही गाडी या ठिकाणी पार्किंग राहील. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि